आज आम्ही परत एकदा लोकांसमोर येतात. निवडणुकीची पार्श्वभूमी ह्या सगळ्या प्रकाराक आसा. गेल्या वर्षी आम्ही डोनेशन कुपनच्या माध्यमांतल्यान जवळजवळ 25 कोटी रुपये उभे केले, 25 लाख रुपये उभे केले. 100 रुपयाची अशी डोनेशन्स कुपन घेऊन लोकांनी दिली. डोनेशन्स कुपन घरोघर वचून. यंदा आमचे शिक्षक, आमचे विद्यार्थी, आमचे माजी विद्यार्थी, जवळजवळ 4000 माजी विद्यार्थी आमच्याकडे असतात. हे विद्यार्थी घरोघर गेल्या वर्षी गेले आणि सुमारे 25 लाखाची मदत त्यांनी आमकां मेळवून दिली. यंदा हीच मोहीम परत सुरू झाली. शिक्षकांची पगार आताच्या काळात म्हणजे साधी गोष्ट ना. नियमानुसार तो पगार देणे बंधनकारक आमचेर आसा. शिक्षक वर्गाकडल्यान आमकां खूप मोठी सहानुभूती आणि सहकार्य मेळटा. यंदाही परत एकदा सुमारे 25 लाखांची डोनेशन्स उबो करचो प्रयत्न आसा. आमकां नियम हो लायला आणि तेवढेच पार्सेकर कॉलेज हे लक्ष्मीकांत पार्सेकाराक परवानगी दिली सरकारान. म्हणजे आमकां जो नियम लागलो तो नियम पार्सेकाराक लागना. मुळात तो नियमच ना. पण जो निकष लायलो आमच्या बाबतीत कारणां सांगली ती कारणां पार्सेकाराक लागू करूंक ना. ती कारणां परवरीच्या कॉलेजाक किंवा विवेकानंद कॉलेजाक किंवा त्या गांवकर कॉलेजाक लागू करूंक ना. अगदी सरळ सरळ दिसता त्या सरकारच्या मनातलो कितको तुसडेपणा, कुसकेपणाचे यांचो विचार आसा ते दिसता. सरकाराचे दिवस भरल्यात आणि म्हाका दिसता हे आतांच कोलमडलेलें सरकार आसा. ह्या निवडणुकेंत मांद्रेचो उमेदवार काँग्रेसचो विजयी जाल्या बरोबरच किंबहुना त्या आदी सुद्दां हे सरकार पडटलें आणि नव्या सरकार कडल्यान ह्या सरकाराक ह्या कॉलेजाक ग्रांट मेळटली.